नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला हुलग्याच्या पिठापासून शिंगोळे बनवून दाखवणार आहे। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा 1 वाटी पीठ घेतलेलं आहे। ह्याला कुळीथ पण म्हणतात। बघा हे अशा पद्धतीत असते। ह्याची पण मी व्हिडिओ टाकलेले की कसं पीठ बनवायचं आणि पिठलं कसं बनवायचं ते पण मी टाकलेलं आहे। शिंगोळे बनवायसाठी बघा हिरवी मिरची घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या। कोथिंबीर घेतलेली आहे, 1 गड्डी लसूण घेतलेला आहे, 1 चमचा जिरं घेतलेलं आहे। हे सगळं आपल्याला कुटून घ्यायचं आहे। त्यासाठी बघा मी खलबत्ता घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये हा 1 गड्डी लसूण थोडा जास्त घालायचा, त्याने चव छान येते एकदम। जर हे तुम्ही सगळं मिक्सरला बारीक केलं तरी चालेल। 1 चमचा जिरे, छोटा चमचा आहे त्याने जिरं घेतलेलं आहे, आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकल्यानंतर ना थोडी चव छान अशी येते म्हणून कोथिंबीर टाकायची। आणि हे एकदम आपल्याला बारीक कुटून घ्यायचं आहे। जर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिक्सरला पण बारीक करू शकता। मिरची कुटून घेतली बघा, मिरची लसूण कोथिंबीर अशा पद्धतीत कुटून घेतलेली आहे। ह्याच्यापेक्षा जरी बारीक करायचं असेल तर चालेल, पण हे कसं असं केलं की नाही की 1 नंबर चव लागणार। आणि पारंपरिक रेसिपी आहे तर त्या पद्धतीने मी दाखवते, तुम्हाला चव 1 नंबर लागणार आहे। जी रेसिपी आवडली तर एक लाईक आणि कमेंट करत जावा तुम्ही मला। प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये बघा हे हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे। आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं, चवीप्रमाणे टाकायचं, कारण आपण ना थोडंसंच टाकायचं ह्याच्या चवीला जेवढं लागेल तेवढंच। आणि मिरची टाकायची बघा ही कुटलेली, आणि हे आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे। तुम्हाला कुणाला ह्याचं सुक्कं पिठलं पाहिजे असेल ना, एकदम सुक्कं, तरी तुम्ही मला कमेंट करा, मी ते पण दाखवेन। आता हे आपण एकदम असं घट्ट असं मळून घेऊया बघा, असं एकदम घट्ट मळून घ्यायचं। आणि मी झुणक्याची रेसिपी पण अपलोड केलेली आहे, तुम्हाला जर एकदम फडफडीत अशी झुणका पाहिजे असेल ना तर तुम्ही मला कमेंट करा, ते पण मी तुम्हाला दाखवेन। ह्याच्या भरपूर रेसिपी मी तुम्हाला वेगवेगळ्या दाखवेन। पीठ बघा शिंगोळ्याचं मी बनवून घेतलेलं आहे, तर अशा पद्धतीत बनवून घ्यायचं म्हणजे आपल्याला शिंगोळे छान असे बनवायला येतात। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तर 1 चमचा तेल टाकायचं आणि कडक गरम होऊन देऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा थोडंसं जिरं टाकायचं, आणि कारण तर आपण कुटताना पण टाकलं होतं। आणि 2 चिमूट हिंग, थोडंसं बघा कढीपत्ता टाकलेला आहे, जराशी एकदम हळद टाकायची, जास्त हळद नाही टाकायची। आणि ही मिरची जी आपण कुटून घेतलं होतं लसूण मिरची ती टाकायची, तिखटाप्रमाणे टाका तुम्ही कमी जास्त। आणि हे परतून घेऊया जराशी, चांगलं बघा परतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, तुम्हाला किती पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं। आता मी 1 ग्लास टाकलेला आहे, तर आपण अजून अर्धा ग्लास पाणी टाकूया, कारण आपल्याला शिंगोळे पण ह्याच्यात शिजली पाहिजे ते। 1 ग्लास पहिलं पाणी टाकलं होतं, परत बघा हे अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे। आपण कुटताना सुद्धा ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली होती, परत थोडीशी टाकायची, छान चव येते एकदम शिंगोळ्याला। आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं, आपण पिठामध्ये मीठ टाकलं होतं त्यामुळे चव बघून तुम्ही मीठ टाका। आता हे चांगलं आपण उकळस्तवर शिंगोळे बनवून घेऊया। आता आपण शिंगोळे बनवून घेऊया, तर त्यासाठी बघा थोडं पीठ घ्यायचं, आणि असे हातावर किंवा पाटावर जरी तुम्ही केली तरी चालेल, आमच्याकडे असे लांबडेच करतात। तो का अशा पद्धतीने करायचे, कारण शिजल्यानंतर जाड होतात बघा। तो का असे पातळ एकदम करायचे। ह्याच्यात बघा असे गोल पण येतात, मोठे करायचे, असे गोल करू शकतो आपण, किंवा असे करू शकतो, किंवा जसं आपण चकली करतो तसे पण करतात। पण आमच्याकडे ना असेच शिकवले तर आम्ही असेच करतो, असे ना शिजतात पण चांगले आणि होतात पण चांगले। शिंगोळी बघा मी बनवून घेतलेली आहे ती, कारण की माझ्या बिल्डिंगमध्ये ना काम चाललेले आहे, आवाज येतो म्हणून तुम्हाला मी एक बनवून दाखवलं। तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आकार करू शकता, नाहीतर हे पिठाच्या तुम्ही शेवग्यानं सुद्धा पाडू शकता, छान होतात। म्हणजे जसं आपण हे करतो शेव बनवतो तसं मोठ्या बाहेरनं केलं ना चकलीनं तरी पण बनवू शकतात, हातावर केलं तरी पण बनेल। पाणी बघा चांगलं उकळलेलं आहे। आता गॅस बारीक करते, कारण हे मीडियम गॅसवर मी ठेवलं होतं। त्याच्यामध्ये बघा एवढं पीठ ठेवलेलं आहे मी, ते आपण टाकून घ्यायचं। असं जास्त पीठ टाकू नका, त्याची एवढी चव येत नाही आहे, कारण घट्ट असं होतं, पातळच ही गोष्ट खायला चांगली असते। आणि हे बघा पाण्यामध्ये ना लगेच विरघळलं जातं। आता आपण ह्याला एकदा 1 उकळी फुटून घेऊया, कारण आपण ह्याच्यामध्ये पीठ टाकले बघा, लगेच हे पातळ झालं। पीठ टाकल्यानंतर बघा चांगलं उकळलेलं आहे। पीठ तुम्ही पाण्यात टाकून जरी कालवलं तरी चालेल, आणि असं वरनं जरी हाताने फोडून टाकलं तरी चालेल। आता शिंगोळे टाकून घेऊया आपण। शिंगोळे टाकस्तोवर ना गॅस बारीक करायचा,
असे पटापट टाकायचे, लय वेळ ठेवायचे नाही आहेत ते, नाही तर कडक बी होतात. सगळे बघा शिंगोळे टाकून घेतलेले. आता गॅस मी ना मीडियम करते कारण स्लो केला होता. आता हे असंच आपण झाकण ठेवायचं नाही, आपण असंच शिजवून देऊया. 10 मिनटं झालेत बघा. बारीक गॅसवर ठेवलं होतं बघा, एकदम छान असे शिजलेले आहेत, मस्त असे. तर अशा पद्धतीनं जर तुम्हाला शिंगोळे जर आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.